नमस्कार मित्र हो. संभवामी युगे युगे असं म्हणत आपल्याला भेटणारा कृष्ण हा आपल्या सगळ्यांसाठीच एक गूढ आहे. पण त्यातूनही त्याचं कृष्ण सखा माधव श्याम हे रूप जे आहे हे स्त्री मनाचा एक हळवा कोपरा बनून राहिलेला आहे. स्त्रीसाठी त्याचं असं सखा असणं नेमकं कुठे कधी स्त्री मनावर बिंबलं गेलं त्याचं नक्की माहिती नाही. पण मला असं वाटतं की त्यामागचं कारण हे त्याचं पूर्ण पुरुष असणं हे असावं. पूर्ण पुरुष म्हणजे स्त्री तत्व आणि पुरुष तत्व यांचा समतोल असलेली व्यक्ती. त्यामुळं तो दोन्हीही तत्वांना न्याय देऊ शकतो. आपल्याला न्याय देणं म्हणजे फक्त आपल्या बाजूनं कौल देऊन आपलं समाधान करत राहणारी व्यक्ती मिळणं असं मुळीच नाही. जेव्हा आपण कृष्ण हवा असं म्हणतो त्यावेळी त्याच्याकडून आपल्याला सर्व प्रकारचे अनुभव मिळणार याची खुणगाठ मनाशी बांधून ठेवली पाहिजे. त्यामध्ये जर प्रेम असेल, माया असेल, काळजी असेल, सुख असेल, तर तसंच दुःखही येईल, रागलोभही येईल, क्रोधही येईल. कृष्ण पाहिला तर त्याच्या जगण्यामधले सगळे दुःख आणि संकटसुद्धा पाहिली पाहिजेत. त्याच्यातलं थोडंसं का होईना आपल्या वाट्याला येणारच नाही का. आणि असंही कुठलंही दुःख नसलेलं मिळमिळीत आयुष्य कुणाच्या वाट्याला आलंय हो. पण आपल्या या दुःखांमध्ये संकटांमध्ये आपला कृष्ण आपल्यासोबत असणं यासारखं दुसरं सुख नाही. याच समाधानात लिहिलेली ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे कृष्णा. कवितेचं शीर्षक आहे कृष्णा. कृष्णा, तू मला दुःख दिलंस अशी कधी तक्रारच नसेल माझी. कुंतीने तुझ्याकडून ते मागून घेतले होते तुझी सोबत सतत राहावी म्हणून. तू न मागता मला दिलेस तर अर्थातच तुला सोबत हवी असणार माझी, तर मला त्यात आनंदच आहे. अपमान जरी दिलेस तरी द्रौपदीसारखी मी विचारणार नाही तू हे होऊच का दिलेस म्हणून. कारण मला माहितीच आहे तुला मदतीला धावायचेच असेल माझ्या. विरह आणि वेदना राधेसारख्याच मीही जपेन तुझ्या अतीव प्रेमाच्या खुणा समजून. विरह आणि वेदना राधेसारख्याच मीही जपेन तुझ्या अतीव प्रेमाच्या खुणा समजून. संकटे देशील तेव्हा आणि मी दिशाहीन होईन तेव्हाही मी फक्त असेन अर्जुन. मी फक्त असेन अर्जुन आणि मला खात्रीच आहे की तूच होशील माझा सारथी. माझ्या विषादाच्या प्रत्येक क्षणी मी पाहू शकेन तुझे विराट विश्वरूप. जगण्याची कसोटी लागेल तेव्हा तूच घेशील हातात हात माझाही सुदाम्यासारखाच. सख्या हा विश्वासच माझ्या जगण्याचा आधार आहे आणि तू तो कधीच तुटू देणार नाहीस. आणि तू तो कधीच तुटू देणार नाहीस म्हणूनच मीही तुझ्यासारखीच नेहमी हसते आहे. म्हणूनच मीही नेहमी तुझ्यासारखीच हसते आहे. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.